Welcome back. In last lecture, we have discussed about electronic timer. Generally, we use IC555 as timer. We have seen the functional block diagram of IC555. See, this is the functional block diagram of timer 555. It consists of voltage divider circuit, two comparators, one flip-flop, two transistor and output stage. Two comparators are trigger and threshold comparator. Voltage divider circuit consists of three resistors of equal values. There is RS flip-flop, transistor T1 is the discharge transistor and transistor T2 is your reset transistor. Okay. When trigger voltage reaches to VCC by 3, lower comparator changes its state. It sets the flip-flop, therefore Q bar output goes to 0. Hence transistor T1 remains off and the external capacitor connected to this discharge terminal starts charging. When 2 VCC by 3 voltage is applied to upper comparator, that is to your threshold terminal, upper comparator changes its state. It resets the flip-flop. When flip-flop resets, its Q bar output goes to 1. Therefore, voltage is given to transistor T1. Transistor T1 turns on and hence the external capacitor connected to discharge terminal now discharges through this transistor T1. This is the action what happens in your IC555. आपण गेल्या लेक्चरमध्ये IC555 ची फलनिक फंक्शनल ब्लॉक डायग्राम ठोकळाकृती पाहिली. या ठोकळाकृतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन कंपॅरेटर असतात, एक फ्लिप फ्लॉप असतो, दोन ट्रान्झिस्टर असतात, तीन रेजिस्टर सिरीजमध्ये जोडून व्होल्टेज डिव्हायडर सर्किट तयार केलं जातं. खालचा किंवा ट्रिगर कंपॅरेटरचं रेफरन्स व्होल्टेज VCC भागिला 3, वरच्या कंपॅरेटरचं रेफरन्स व्होल्टेज 2 VCC भागिला 3 एवढं ठेवलं जातं. जेव्हा खालच्या कंपॅरेटरचं व्होल्टेज VCC भागिला 3 ला येतं तेव्हा खालचा कंपॅरेटर त्याची अवस्था बदलतो, फ्लिप फ्लॉप सेट होतो, क्यू बार 0 होतो, ट्रान्झिस्टर T1 ऑफ होतो आणि एक्सटर्नल जो कॅपॅसिटर आपण पिन नंबर 7 ला जोडलेला आहे तो चार्ज होत राहतो. जेव्हा वरच्या कंपॅरेटरचं व्होल्टेज 2 VCC बाय 3 येतं तेव्हा वरचा कंपॅरेटर त्याची अवस्था बदलतो, फ्लिप फ्लॉप रिसेट करतो, क्यू बार 1 होतो, त्यामुळे ट्रान्झिस्टर T1 ऑन होतो. परिणामी त्याला जोडलेला कॅपॅसिटर C हा ट्रान्झिस्टर T1 मार्फत डिस्चार्ज होतो. या दोन ॲक्शन जर तुमच्या लक्षात आल्या असतील तर तुम्ही IC555 चे जे ॲप्लिकेशन आहे ते सहज अंडरस्टँड करू शकतात. नाउ वी विल डिस्कस अबाउट द ॲप्लिकेशन ऑफ टायमर 555. Timer 555 is a versatile timer IC used in number of applications. These are the very few number of applications that we have been enlisted in this topic. First application that we have to study is a stable multivibrator. What is a stable multivibrator? In previous lecture we have been discussed about multivibrators. There are three types of multivibrator: astable, monostable, bistable. We have to discuss all this circuit using timer 555. Now I am starting with a stable multivibrator. आपण मागच्या लेक्चर्समध्ये मल्टीव्हायब्रेटरचा अभ्यास केला. मल्टीव्हायब्रेटरचे 3 प्रकार पडतात: अस्टेबल, मोनोस्टेबल आणि बायस्टेबल. हे तिन्ही सर्किट आपण टायमर 555 वापरून कसे बनवता येतात, त्यांचं कार्यपद्धत कशी असते त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. सध्या आपण पाहूयात टायमर 555 वापरून अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. सी, दिस इज द सर्किट डायग्राम ऑफ अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. सी द सर्किट डायग्राम. सर्किट डायग्राम म्हणून तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये पिन नंबर 2 अँड पिन नंबर 6 हे दोघं एकत्र केलेले आहेत. पिन नंबर 2 मीन्स व्हॉट? टेल मी. ट्रिगर. यस. पिन नंबर 6 इज थ्रेशोल्ड. हे दोन कंपॅरेटर आहेत.
ट्रिगर आणि थ्रेशोल्ड याचं रेफरन्स व्होल्टेज किती VCC/3 याचं किती असतं 2 VCC/3 ओके. पहा दोन्ही कंपॅरेटरचे हे ट्रिगर अँड थ्रेशोल्ड टर्मिनल एकत्र केले बरोबर, त्याला हा कॅपॅसिटर जोडला कॅपॅसिटर C जो मी सांगितला होता की आपण तो डिस्चार्ज टोकाला जोडतो तो RB मार्फत डिस्चार्ज टोकाला जोडला. येते लक्षात. आणि VCC आणि तुमच्या ह्या RB मध्ये आणखी एक रेजिस्टर जोडला RA. बाकीचं पहा पिन नंबर 8 पॉझिटिव्ह VCC, पिन नंबर 1 ग्राउंड, पिन नंबर 5 0.01 मायक्रोफॅरेडच्या साह्याने ग्राउंडला जोडतात. मी आधीच सांगितलं होतं पहा only 3 terminals are very important here. Pin number 2, 6 and 7. Pin number 1 is as usual ground. Pin number 8 is positive VCC. Pin number 4 that is reset terminal. When external resetting is not required then it is connected to positive supply. Pin number 3 is output and pin number 5 this is your control terminal is bypassed through 0.01 microfarad to the ground. हे कनेक्शन तुम्हाला माहिती आहेत. फक्त जे 3 कनेक्शन तुम्हाला शिकायचे आहेत ते कोणते पिन नंबर 2, 6 आणि 7. म्हणून पुढे जेव्हा तुम्ही सर्किटचा अभ्यास कराल तेव्हा हे 2, 6 आणि 7 यांची अरेंजमेंट कशी करतोय आपण ते लक्षात घ्या. अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर मध्ये मी काय केलंय पिन नंबर 2, 6 एकत्र केले. पिन नंबर 7 ला RA आणि RB जोडलेले आहेत. याला त्याच्या सिरीज मध्ये कॅपॅसिटर C आपण जोडलेला आहे. सर्किट डायग्राम समजली. You know unstable multivibrator. In unstable multivibrator, both state are unstable. दोन्ही अवस्था त्याच्या कशा असतात बाळांनो अनस्टेबल म्हणजे तिथं कुठल्याही प्रकारची ट्रिगरिंगची आवश्यकता नाही. This multivibrator freely oscillates. हा जो मल्टीव्हायब्रेटर आहे सप्लाय ऑन केल्याबरोबर तो फ्रीली ऑसिलेट होतो, ऑन ऑफ होत राहतो. Therefore, sometimes this multivibrator is also known as free running oscillator. त्याला काय म्हणतो आपण फ्री रनिंग ऑसिलेटर किंवा फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर. याच्या सहाय्याने आपण रेक्टँग्युलर किंवा स्क्वेअर वेव्ह तयार करू शकतो. येते लक्षात. नाव सी द सर्किट डायग्राम. नाव वी विल डिस्कस द वर्किंग ऑफ दिस सर्किट. सप्लाय व्होल्टेज तुम्ही ऑन केलं पहा मी जे जसं सांगतोय तसं लक्षात घ्या. When you turn on supply voltage, what happens? Now current will flow through RA, RB and capacitor C gets charging. Capacitor काय होऊ लागतो? चार्ज होऊ लागतो. समजून घ्या. डोक्याला जास्त ताण देऊ नका. मी जसं सांगतोय तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. When supply voltage turns on, capacitor C now starts charging through resistor RA and RB. Initially capacitor was fully discharged. Now it is getting charged through RA and RB. आपल्याला माहिती आहे when capacitor charges the voltage across it increases exponentially. त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज वेळेनुसार वाढत जातं. When the voltage across this capacitor reaches VCC/3. VCC/3 is the reference voltage of trigger comparator. Okay. मग ट्रिगर कंपॅरेटरच्या रेफरन्स व्होल्टेजला जेव्हा हे कॅपॅसिटरचं व्होल्टेज पोहोचतं तेव्हा ट्रिगर कंपॅरेटर मीन्स लोअर कंपॅरेटर त्याची अवस्था बदलतो. ट्रिगर कंपॅरेटरने अवस्था बदलली म्हणजे काय होतं फ्लिप फ्लॉप सेट होतो. आठवा ते सर्किट डायग्राम. ट्रिगर कंपॅरेटरने अवस्था बदलली फ्लिप फ्लॉप काय होतो सेट होतो. फ्लिप फ्लॉप सेट झाला क्यू बार काय होतो यस क्यू बार 0 होतो. क्यू बार 0 झाला म्हणजे ट्रान्झिस्टर T1 च्या बेसचं व्होल्टेज 0 होतं. त्यामुळे ट्रान्झिस्टर T1 ऑफ राहतो. त्यामुळे कॅपॅसिटर C पुन्हा चार्ज होत राहतो. तो डिस्चार्ज होत नाही. लक्षात घ्या. तुम्हाला ही जी सायकल आहे तुम्हाला माहिती आहे समजलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो. सप्लाय व्होल्टेज लावलं कॅपॅसिटर C RA आणि RB मार्फत चार्ज होतो. त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज वाढत जातं. जेव्हा ते व्होल्टेज VCC/3 ला येतं तेव्हा लोअर कंपॅरेटर म्हणजे ट्रिगर कंपॅरेटर त्याची अवस्था बदलतो आणि फ्लिप फ्लॉप जो आहे तो सेट होतो. क्यू बार 0 होतो. त्यामुळे ट्रान्झिस्टर T1 ऑफ राहून कॅपॅसिटर पुढे चार्जच होत राहतो. ओके. हळूहळू पुन्हा कॅपॅसिटरचं व्होल्टेज वाढत जातं. वाढत जेव्हा ते 2 VCC/3 ला येतं. नाउ नोट दिस पॉइंट. The voltage across capacitor now reaching to 2 VCC/3. This is the reference voltage of threshold comparator. What will happen?
When this voltage reaches to 2 VCC by 3, threshold comparator may change its state. थ्रेशोल्ड कंपॅरेटर त्याची अवस्था बदलतो. थ्रेशोल्ड कंपॅरेटरने अवस्था बदलली, फ्लिप फ्लॉप काय होतो? यस, फ्लिप फ्लॉप काय होतो तुमचा? रिसेट होतो. पहा, when threshold comparator changes its state, flip flop resets, Q bar output becomes 1. It turns on transistor T1, therefore capacitor now discharges through it. पहा, प्रोसेस लक्षात घ्या. आता काय झालंय? 2 VCC by 3 ला आलं, वरच्या कंपॅरेटरने अवस्था बदलली, फ्लिप फ्लॉप रिसेट झाला, ट्रान्झिस्टर ऑन झाला, कॅपॅसिटर सी नाऊ डिस्चार्जेस थ्रू रेजिस्टर RB. लक्षात घ्या, हा आता RB मार्फत काय होईल? डिस्चार्ज होईल. नोट दिस पॉइंट. नाऊ कॅपॅसिटर डिस्चार्जिंग थ्रू रेजिस्टर RB. वेन द व्होल्टेज, आता रेजिस्टर डिस्चार्ज होतो म्हणजे काय? त्याच्या दरम्यानचं व्होल्टेज कमी होत जात आहे. व्होल्टेज अक्रॉस कॅपॅसिटर नाउ डिक्रीजिंग. वेन दॅट व्होल्टेज रिचेस टू VCC by 3. ओके, VCC by 3 ला आलं, पुन्हा खालचा कंपॅरेटर त्याची अवस्था बदलेल, फ्लिप फ्लॉप सेट होईल. फ्लिप फ्लॉप सेट झाला, क्यू बार 0 होईल, ट्रान्झिस्टर ऑफ होईल. आधी काय होता तो? आता ऑन. आता काय होईल? ऑफ. ट्रान्झिस्टर ऑफ झाला की काय होईल? कॅपॅसिटर पुन्हा चार्ज व्हायला लागेल. चार्ज होताना तो कुणामार्फत चार्ज होईल? RA प्लस RB दोघांमार्फत चार्ज होईल. पुन्हा त्याचं व्होल्टेज वाढत जाऊन 2 VCC by 3 होईल. पुन्हा अप्पर कंपॅरेटर त्याची अवस्था बदलेल, पुन्हा फ्लिप फ्लॉप रिसेट होईल, ट्रान्झिस्टर T1 ऑन होईल. ट्रान्झिस्टर T1 ऑन झाला, पुन्हा कॅपॅसिटर काय होईल? RB मार्फत ट्रान्झिस्टर मधून डिस्चार्ज होईल. अशा पद्धतीने कॅपॅसिटर डिस्चार्ज कंटिन्युअस होत राहील आणि आपल्याला आउटपुटला रेक्टेंग्युलर वेव्हफॉर्म मिळेल. लक्षात घ्या, व्हाय रेक्टेंग्युलर? बिकॉज चार्जिंग टाइम इज मोर दॅन डिस्चार्जिंग टाइम. नोट हिअर, बिकॉज व्हाईल चार्जिंग it charges through RA plus RB. While discharging, it discharges through what? RB. Note this point. जेव्हा तो चार्ज होतो तो RA आणि RB मार्फत चार्ज होतो, म्हणजे चार्जिंगचा टाइम पिरियड थोडा जास्त असतो आणि डिस्चार्जिंगचा टाइम पिरियड एक्झॅक्टली कमी असतो, आणि त्यामुळे आपल्याला परफेक्ट स्क्वेअर वेव्ह मिळत नाही, रेक्टेंग्युलर वेव्ह मिळते. जर तुम्हाला परफेक्ट स्क्वेअर वेव्ह पाहिजे असेल तर तुम्ही काय करायला लागेल? तुम्हाला हा RB जो आहे, ह्या RB चार्जिंगच्या वेळेस हा जो कॅपॅसिटर आहे फक्त RA मार्फत चार्ज झाला पाहिजे आणि RA आणि RBच्या दोघांच्या किमती सारख्या पाहिजेत. म्हणजे कसं होईल? RA मार्फत जर तो डायरेक्ट चार्ज झाला तर चार्जिंगचा कालावधी आणि डिस्चार्जिंगचा कालावधी सारखा येईल, तर परफेक्ट स्क्वेअर वेव्ह मिळेल. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? इथं RBच्या दरम्यान एक डायोड फक्त आपण जोडायला लागेल. डायोड जोडला की काय होईल? चार्जिंगच्या वेळेस RA मार्फत हा डायोडचा फॉरवर्ड रेजिस्टन्स एकदम कमी असेल, त्यामध्ये तो जो करंट आहे तो असा कॅपॅसिटरमधून वाहील आणि आपल्याला परफेक्ट स्क्वेअर वेव्ह मिळवता येईल. म्हणजे हे सर्किट आपण स्क्वेअर वेव्ह जनरेटरमध्ये करू शकतो. दिस इज द व्हेरी सिम्पल वर्किंग ऑफ युअर अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. थोडंसं आपण पुढे जाऊया. याचं वर्किंग जे आहे ते मी इथं दिलेलं आहे. तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. सगळ्या गोष्टी जे मी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. जेव्हा तो चार्ज होतो म्हणजे तो ऑन होतो असं आपण म्हणूया. ऑन टाइम जो असतो त्याचा किती असेल? 0.693 इंटू RA प्लस RB इंटू C. म्हणजे हा जो कॅपॅसिटर आहे तो RA आणि RB मधून चार्ज होतो. डिस्चार्जिंगच्या वेळेस तो फक्त RB मधून डिस्चार्ज होतो, म्हणून त्याचा ऑफ टाइम किंवा डिस्चार्जिंग टाइम जो आहे तो किती आहे? 0.693 RB इंटू C. यावरून आपल्याला टोटल टाइम काढता येईल आणि तो जो टोटल टाइम असतो तो किती येतो? 0.693 in bracket RA plus 2RB into C. This is your अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. पुन्हा पुढच्या लेक्चरमध्ये याविषयी थोडीशी मी माहिती देईल आणि आपण पुढच्या ॲप्लिकेशनकडे जाऊ. ठीक आहे, तोपर्यंत बाय, थँक्यू.